आठवी दिवस एकोणीसावा. एकोणीसाव्या दिवसामध्ये आपण जो भाग बघणार आहोत ते म्हणजे बीजगणित अल्जब्रा, बैजिक राशी व त्यावरील क्रिया अल्जब्रिक एक्सप्रेशन्स अँड ऑपरेशन ऑन देम. अल्जब्रिक एक्सप्रेशन्स या सदराखाली आपण या सर्व गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही संबोध येणं गरजेचं आहे. दॅट इज वाय वी आर गोइंग टू स्टडी अबाउट कन्सेप्ट कॉर्नर. या ठिकाणी आपण इयत्ता सातवीमध्ये या भागाचा अभ्यास केला आहे, तुम्हाला आठवत असेल. पहा, दोन आंबे आणि तीन आंबे मिळून किती आंबे होतील, तर त्याचं उत्तर येईल पाच आंबे. दुसरं उदाहरण आपण बघितलं, यामध्ये दोन आंबे आणि तीन चिकू मिळून किती फळे होतील, तर या ठिकाणी आपण दोन प्रकार घेतलेत, दोन आंबे घेतलेत आणि तीन चिकू घेतलेत, म्हणून पाच फळं या ठिकाणी होतील. या ठिकाणी एका आंब्यासाठी एक्स अक्षर वापरूया, तेव्हा दोन आंबे आणि तीन आंबे मिळून पाच आंबे होतील हे अक्षर वापरून आणि बेरीज करून खालील प्रकारे मांडता येतं, लक्षात घ्या. या ठिकाणी एका आंब्यासाठी मी एक्स हे अक्षर वापरलं तर काय होतील, दोन आंब्यासाठी 2x अँड फॉर थ्री मँगोज दॅट इज 3x, देन वी गेट हिअर 5x. या ठिकाणी दुसऱ्या उदाहरणामध्ये एका आंब्यासाठी एक्स अक्षर वापरले आणि एका चिकूसाठी वाय अक्षर वापरले, तर या ठिकाणी जे होणार आहे ते होणार आहे, या ठिकाणी पहा, 2x प्लस 3y, आणि ह्यांची जर बेरीज केली तर 5xy, तर हे चुकीचं आहे, या पद्धतीनं यांची बेरीज करायची नाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यांची बेरीज या पद्धतीनं करायची नाही. इथं या ठिकाणी मात्र 2x प्लस 3x इज इक्वल टू 5x, इथं मात्र आपण बेरीज करू शकतो. या ठिकाणी इथं x आहे, इथं y, यांची बेरीज आपल्याला करता येत नाही. यामध्ये पहा, इथं या ठिकाणी पहा, 2x अँड 3x 2y, ऑल दीज आर कॉल्ड अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स बिकॉज दिस नंबर इज फॉर्म बाय मल्टिप्लिकेशन ऑफ नंबर्स अँड अल्फाबेट्स. हिअर 2 इज द नंबर अँड x इज द अल्फाबेट. हिअर हिअर नंबर कोइफिशियंट, x इज कॉल्ड व्हेरिएबल. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कुठलीही संख्या घेतली, म्हणजे मल्टिप्लिकेशन घेतलं, प्रॉडक्ट घेतलं, कोणाचा प्रॉडक्ट, नंबर आणि अल्फाबेट यांचं जर समजा मी प्रॉडक्ट घेतला, दॅट इज 3x, दिस 3x इज कॉल्ड अल्जेब्रिक एक्सप्रेशन. दिस 3x इज कॉल्ड अल्जेब्रिक एक्सप्रेशन अँड इन दिस अल्जेब्रिक एक्सप्रेशन 3 इज कॉल्ड कोइफिशियंट अँड x इज कॉल्ड व्हेरिएबल. या ठिकाणी 3 जे आहे ते कोइफिशियंट आहे आणि x जो आहे तो व्हेरिएबल आहे. यामध्ये 3 ला आपण सहगुणक म्हणणार आहोत तर x ला आपण चल असं म्हणणार आहोत. इथं जर बघितलं 2y आहे, 2y इज द अल्जेब्रिक एक्सप्रेशन. इन दिस अल्जेब्रिक एक्सप्रेशन 2 इज द कोइफिशियंट अँड y इज द व्हेरिएबल. 2 जो आहे सहगुणक आहे आणि y जो आहे ते चल आहे. तर ही गोष्ट व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, यानंतर आपण पुढचा भाग बघूयात. मला समजले, याच्यामध्ये अंकांना अक्षरांनी गुणल्यानंतर तयार होणाऱ्या पदाला बैजिक राशी असे म्हणतात. पहा, इफ वी मल्टिप्लाय नंबर्स बाय अल्फाबेट देन वी गेट द प्रोडक्ट अँड दॅट प्रोडक्ट इज कॉल्ड अल्जेब्रिक एक्सप्रेशन. तर तो जो काही प्रोडक्ट आहे त्याला आपण अल्जेब्रिक एक्सप्रेशन असं म्हणणार आहोत. कशाला म्हणायचं, अंकांना अक्षरांनी गुणल्यानंतर. पहा, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी 5 हा नंबर घेतला आणि त्याला जर मी x या अल्फाबेटनं मल्टिप्लाय केलं, देन वी गेट 5x. दिस 5x इज कॉल्ड टर्म अँड दिस इज ऑल्सो कॉल्ड अल्जेब्रिक एक्सप्रेशन. आपल्याला असं समजलेलं आहे,
अंकांना सहगुणक म्हणजे 5 लाख काय म्हणता येईल मला, सहगुणक म्हणता येईल, तर अक्षरांना चल असं म्हणतात. तर इथं जे काय अक्षर वापरलंय म्हणजे एक्स वापरलंय त्याला चल असं म्हणतात. म्हणजेच इन दिस अल्जेब्रिक एक्सप्रेशन 5 इज द कोइफिशियंट अँड एक्स इज व्हेरिएबल. 5 इज कॉल्ड कोइफिशियंट अँड एक्स इज कॉल्ड व्हेरिएबल. तिसरा आकडा, दोन बैजिक राशी बेरीज किंवा वजाबाकी चिन्हांनी जोडल्यास त्यांना द्विपदी राशी असं म्हणतात. म्हणजेच दोन राशी जर समजा मी बेरीज किंवा वजाबाकी या चिन्हानं जोडले तर त्याला आपण बायनॉमियल असं म्हणणार आहोत. पा, 5x + 3x किंवा 3y, 5x + 3y, दिस इज द मोनिमल अँड दिस इज अनदर मोनिमल. इफ वी जॉईन दीज टू मोनिमल बाय दी ॲडिशन देन वी गेट बायनॉमियल, दिस इज द बायनॉमियल. तीन जर पदं असतील याच्यामध्ये, इफ वी टेक 3 टर्म्स दॅट इज 3z देन वी गेट ट्रायनॉमियल. आणि जर समजा 3 पेक्षा जास्त पदं असतील दॅट इज कॉल्ड पॉलिनॉमियल. या सगळ्यांना आपण पॉलिनॉमियल सुद्धा म्हणू शकतो. चौथी गोष्ट आपल्याला अशी समजलेली आहे, समान चलपदे आणि चलांचे घातांक. चौथी गोष्ट आपल्याला अशी समजलेली आहे, समान चलपदे आणि चलांचे समान घात असणाऱ्या बैजिक राशींना स्वरूप पदे असे म्हणतात. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कुणाला स्वरूप पद म्हणायचं, तर जे काही अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, जे काही पॉलिनोमियल आहेत, त्या पॉलिनोमियलमध्ये किंवा टर्ममध्ये जे काही चलपद आहे ती समान सारखी असायला पाहिजे. जसं की या ठिकाणी इथं 5x आहे, इथलं जे काही व्हेरिएबल आहे ते x आहे, दुसऱ्याचं पण व्हेरिएबल xच असायला पाहिजे, आणि त्यांचा चलांचा जो घात आहे तो समान असणाऱ्या म्हणजे सारख्या असणाऱ्या बैजिक राशींना स्वरूप पदे असे म्हणतात. जसं की या ठिकाणी पहा, 5x देन 3x देन 10y 11y ऑल दीज आर दी, हे सगळी स्वरूप पद आहेत. ऑल दीज आर दी कॉल्ड लाईक टर्म्स. चौथी गोष्ट काय पहा, समान चलपदे, चलपदे याचा अर्थ व्हेरिएबल्स, आणि चलांचे समान घात म्हणजे जे काही व्हेरिएबल आहे त्याचा इंडेक्स आहे, त्याचा जो पॉवर आहे ती सारखी असणं गरजेचं आहे. त्या असणाऱ्या राशींना, त्या बैजिक राशींना आपण स्वरूप पदे म्हणजे लाईक टर्म्स असं म्हणणार आहोत. द टर्म्स विच हॅव सेम व्हेरिएबल विथ सेम पॉवर्स आर कॉल्ड लाईक टर्म्स. जसं की या ठिकाणी पहा, -9x अँड 3x दीज आर दी लाईक टर्म्स. वाय दीज आर दी लाईक टर्म्स? बिकॉज व्हेरिएबल्स आर सेम अँड ऑल्सो देअर पॉवर्स सेम. 3y² अँड 3y, दीज टू टर्म्स आर नॉट कॉल्ड लाईक टर्म्स बिकॉज व्हेरिएबल इज सेम बट पॉवर डज नॉट सेम. दॅट इज वाय दीज टू टर्म्स आर नॉट अ लाईक टर्म्स. या ठिकाणी ही स्वरूप पद नाहीत, कारण इथं जे काही व्हेरिएबल आहे त्याचा घात जो आहे तो 2 आहे, आणि इथं जे चल आहे त्याचा घात जो आहे तो 1 आहे. घातसुद्धा कसा पाहिजे? समान पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हे स्वरूप पद नाहीत, ही मात्र स्वरूप पद आहेत. यानंतर पुढचा भाग आपण बघूया. इन दिस प्रॅक्टिस कॉर्नर पहा, पुढील बैजिक राशी या एकपदी आहेत. या ठिकाणी याचे काय अल्जेब्रिक एक्सप्रेशन दिलेले आहेत. ऑल दीज अल्जेब्रिक एक्सप्रेशन आर मोनेमल. दिस इज कॉल्ड अ मोनेमल बिकॉज देअर इज ओनली 1 टर्म. या ठिकाणी एकच टर्म माय आहे म्हणून यांना आपण मोनेमल असं म्हणणार आहोत. पुढील बैजिक राशी या द्विपद राशी आहेत, कारण या ठिकाणी प्रत्येक अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये 2 पद आहेत. दॅट इज वाय म्हणून यांना आपण बायनॉमियल असं म्हणणार आहोत. इन ईच अल्जेब्रिक एक्सप्रेशन देअर आर 2 टर्म्स
In first expression, that is 3x plus 2y, here are two terms. That is why these algebraic expressions called binomial. पुढील बैजिक राशी या त्रिपद राशी आहेत. तर या ठिकाणी ह्याच्या काय बैजिक राशी आहेत त्यांना आपण त्रिपद राशी असं म्हणणार आहोत, कारण प्रत्येक बैजिक राशीमध्ये तीन पद आहेत. पहा, पहिल्यामध्ये 3x आहे, त्यानंतर प्लस 2y आहे, अँड देन मायनस 9z आहे. दॅट इज वाय दीज आर कॉल्ड ट्रायनॉमियल. इन द ट्रायनॉमियल देअर आर थ्री टर्म्स. त्यानंतर पुढील जोडीतील पदे हे स्वरूप पद आहेत. तर या ठिकाणी पहा, ऑल दीज आर दी लाईक टर्म्स. 4x² y आणि दुसरी आहे 9x² y. तर याच्यामध्ये व्हेरिएबल कुठले आहेत, तर एक्स आणि वाय, आणि इथं पण एक्स आणि वाय व्हेरिएबल आहे, आणि त्यांचे जो काही इंडेक्स आहे तो इंडेक्स सुद्धा सारखाच आहे, समान आहे. दॅट इज वाय दीज आर दी लाईक टर्म्स. वरील ह्याच्या काही सर्व बैजिक राशी आहेत त्या बैजिक राशींना आपण बहुपदी देखील म्हणणार आहोत. ऑल दीज अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स आर ऑल्सो कॉल्ड पॉलिनॉमियल्स. यानंतर टेबल आपण बघणार आहोत, आणि या टेबलच्या पहिला जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स दिलेत, दुसरा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये मोनोमल दिलेला आहे, तिसरा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये बायनॉमियल आहे, आणि तिसरा चौथा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये ट्रायनॉमियल आहे. खालील सारणीतील राशींच्या प्रकारासमोर बरोबर अशी खूण करायची आपल्याला. तर पहा, पहिलं आहे 4xyz, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर मल्टिप्लिकेशन आहे आणि दुसरं बेरीज वगैरे काही नाही. दॅट इज वाय दिस इज द मोनोमल. या ठिकाणी 6y + 9z, 6y हे एक टर्म आहे, 9z ही दुसरी टर्म आहे, या दोन्ही टर्म ह्या ॲडिशननं जोडलेल्या आहेत. दॅट इज वाय दिस इज द बायनॉमियल. हिअर 8a + 9b - 7c, या ठिकाणी तीन टर्म्स आहेत. दॅट इज वाय दिस इज द ट्रायनॉमियल. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न असा आहे, पुढील बैजिक राशींसाठी कोणतेही एक स्वरूप पद लिहा. फॉर दी फॉलोइंग अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स राईट वन लाईक टर्म्स. या ठिकाणी एक लाईक टर्म्स मला लिहायचे आहे, 4xy. तर या ठिकाणी तुम्ही काही लिहू शकता, पण त्याचा जो काही व्हेरिएबल पार्ट आहे तो सारखा असणं गरजेचं आहे. या ठिकाणी व्हेरिएबल पार्ट कुठला आहे, तर xy हा व्हेरिएबल पार्ट आहे, आणि तो सारखा असायला पाहिजे. बाकी तुम्ही जो काही कोएफिशियंट आहे तो काही लिहिलं तरी चालेल. मी या ठिकाणी पहा, -4xy, इथं काय पहा, दुसऱ्या आकड्यामध्ये 3y, x^3y इज द व्हेरिएबल पार्ट अँड दिस पार्ट इज सेम इन द लाईक टर्म. आता या ठिकाणी काय येईल पहा, 3x³y, दिस इज वन ऑफ लाईक टर्म्स. देन 9pq³r, तर याचं उत्तर येईल -3pq³r. तर या ठिकाणी आपण थांबूयात. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.